नमस्कार, स्वागत आहे आपलं सतोष रेसिपीज या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये। तर आपण आज बघणार आहोत कुरकुरीत तिखट शेव, महाराष्ट्राची स्पेशालिटी असणारी दिवाळी स्पेशल लसूण शेव। तर चला आपण त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया। तांदळाचे पीठ, बेसन पीठ, मीठ, तेल, जिरे आणि ओवा 1-1 चमचा, लसूण आणि मिरची पावडर। तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया। तर आता आपण सर्वप्रथम 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या आणि 1-1 चमचा जिरे आणि ओवा आपण हे मिक्सर मधून बारीक करून घेणार आहोत। शक्यतो जेवढं बारीक करता येईल तेवढं जास्तीत जास्त बारीक करून घेणार आहोत आपण। आता आपण थोडंसं पाणी टाकून ते मिक्सर मधून छानपैकी पेस्ट करून घेऊया। तर बघा अशा प्रकारे मी पेस्ट करून घेतलेली आहे। आता मी ती चाळून घेत आहे, कारण आपल्याला बारीक शेव तयार करायची, तर ते लसूण वगैरे येता कामा नये याच्यासाठी आपण हे छानपैकी याचं पाणी गाळून घेणार आहोत। तर बघा आता आपण घेणार आहोत 4 वाट्या बेसन पीठ। चार वाट्या बेसन पीठ घ्यायचं आहे आणि 1 वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला। प्रमाण लक्षात ठेवा। आता आपण हे 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। आता हे आपण मिक्स करून घेऊया। आणि आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत 1 चमचा मिरची पावडर। तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्तही तिखट वापरू शकता। मीठ 1 चमचा, चवीनुसार मीठ टाका। आणि आपण जे पाणी गाळून घेतलेलं होतं लसूण, जिरे आणि ओव्याचं, ते पाणी आपण टाकून घेणार आहोत। आणि आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत 2 चमचा तेल। तेल टाकल्याने काय होतं, शेव जी आहे आपली ती एकदम कुरकुरीत येते। आणि आता आपण हे मिक्स करून घेऊया। आणि थोडं पाणी टाकून आता आपण ह्याचं पीठ मळून घेणार आहोत। एकदम पातळ पण नाही आणि एकदम घट्ट पण नाही, असं आपण पीठ मळून घेणार आहोत। हे पीठ थोडं चिटकतं हाताला, पण एकदम व्यवस्थित करून घ्या। तर अशा प्रकारे आपलं पीठ हे मळून झालेलं आहे। तर आता मी बारीक चाळणी लावून घेतलेली आहे शेव काढायच्या साच्याला। तुम्हाला हवी ती तुम्ही लावून घ्या, तुम्हाला जशी शेव काढायची आहे तशी। आता मी जे हे पीठ केलेलं आहे हे त्याच्यामध्ये भरून घेत आहे। आता आपण तेल गरम झालेलं आहे की नाही आता आपण एकदा बघून घेऊया। तेल आपलं जवळपास गरम झालेलं आहे। तर आता आपण शेव टाकून घेणार आहोत। तर अशा प्रकारे मी तेलामध्ये शेव टाकून घेत आहे। बघा शेव टाकून झालेली आहे। शेव तळायला टाइम लागत नाही, ती 5 ते 10 सेकंदातच एक बाजू त्याची तळून होते। बघा मी पलटी करून घेतलेलं आहे। बस आता इकडनं आपण 5 ते 10 सेकंद तळून घेणार आहोत आणि आपली शेव ही तळलेली आहे। बघा तयार झालेली आहे आपली शेव। तर आता आपण काढून घेणार आहोत टिश्यू पेपरवरती। आणि अशाच प्रकारे आपण आता सर्व शेव करून घेणार आहोत। तर आता बघा मी तुम्हाला आहे ना शेव जी आहे आपली कुरकुरीत कशी झालेली आहे, तिचा कसा आवाज येतोय तुम्ही ते बघू शकता। एकदम मस्त मी तुम्हाला फोडून दाखवत आहे। एकदम कशीही ठेवा तुम्ही, महिना 2 महिने शेव आपली एकदम कुरकुरीत राहणार। तर बघा अशा प्रकारे आपली कुरकुरीत तिखट शेव ही तयार झालेली आहे। तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली प्लीज मला कमेंटद्वारे कळवा। आणि अशाच नवनवीन रेसिपीज आपण या चॅनलवरती बघणार आहोत। तर त्यासाठी प्लीज सतोष रेसिपीज या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा।